नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मॉम्स फूड कट्टामध्ये। आणि आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुख समृद्धीचा आणि समाधानाचा जावो आणि श्री स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करो अशी मी स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या ब्लॉगला सुरुवात करते। तर आज आहे शनिवार। आज सकाळी टिफिनला पास्ता दिला होता झटपट। जर पिझ्झा पास्ता सॉस असेल तुमच्याकडे तर झटपट होतो, अगदी 15 मिनिटांमध्ये हा पास्ता तयार होतो आणि मुलांना खूप जास्त पास्ता आवडतो। तर त्याची रेसिपी मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये देईनच। तर आता मी कुठे निघालेली आहे, तर आता मी चाललेली आहे सरकारी भंडारमध्ये, सहकारी भंडारमध्ये, कारण थोडं महिन्याचं सामान आणायचं आहे। आणि फ्रेंड्स, मला एक गोष्ट विचारायची आहे तुम्हाला। ॲक्च्युली मला काल कोणाकडनं तरी कळालं की GST वाढणार आहे, त्यामुळे सगळ्या सामानाचे रेट वाढणार आहेत मे बी। तर बघूया आता सरकारी भंडारमध्ये मला काय काय अवेलेबल होतं ते, कारण बरेच जण म्हणत होते की सरकारी भंडारमध्ये सुद्धा सामान नाही आहे, डीमार्टमध्ये सुद्धा सामान खूप कमी आहे। तर आता आम्ही पण जातो आणि बघतो काय काय घ्यायचं आहे ते। ॲक्च्युली कसं आहे, आपण मिडल क्लास लोक आहोत, बऱ्याच गोष्टी आपण एकत्र अशा लॉटमध्ये आणून ठेवू शकत नाही, पण थोडंसं प्रयत्न तर करायला पाहिजे, कारण चटका तर आपल्या खिशाला पण लागणार आहे ना फ्रेंड्स। तर चला जाऊया सरकारी भंडारमध्ये। सोबत येणार आहेत अहो गाडी काढायला खाली गेलेल्या आहेत आणि आता मी सुद्धा जाते आणि तुम्हाला थोडंसं फेरफटका मारून आणते बाहेरचा, आणि आल्यानंतर तुम्हाला सांगते नक्की रेट वाढले आहेत का, तितकेच आहेत का, सामान मला पूर्ण मिळतंय का नाही, ते सर्व तुमच्यासोबत शेअर करणार आहे। तर व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा। आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका। सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील आणि तुम्ही कोणताही व्हिडिओ मिस करणार नाही फ्रेंड्स। तर इथे बघा, मला ना परवाच्या दिवशी भाजलं होतं, त्याचे चट्टे चट्टे झालेले आहेत। तेल उडालं होतं। तेलाचं काम करताना खूप सांभाळून करावं लागतं। आणि रियान आहे, रियाने मागून गाऊन म्हणजे मी फ्राय करत होते पापड आणि त्याने मला खेचला बरोबर, पापडाचा जो चिमटा होता आणि चटकन माझ्या हातून सुटला आणि माझ्या इथे सगळं तेल उडालं। बरं इथेच उडालं म्हणून ठीक आहे, फेसवर उडाला तर बाबा थोडक्यात भाजलं। तर चला जाऊया सरकारी भंडारमध्ये आणि तुमच्यासोबत शेअर करते सरकारी भंडारची शॉपिंग। कोणीतरी सरकवली असेल। चला चलो, हेल्मेट नहीं पहनेंगे। इथे 2 हेल्मेट आता कंपल्सरी झालेले आहेत। गल्ली गल्लीत ना कशाला। हा, मी त्यांना सांगीन की हेल्मेट घ्यायलाच चाललोय। बेसू बसू का? चलो।
बिस्किट सेक्शन, वाव. ओ रिया मॅडम, काय झालंय? फोडाफोडी. फोडाफोडी कशाला फोडते? ह्याच्यासाठी. आगाव नालायक मुलगी. सगळं आणलेलं सामान आहे, काहीच अनपॅकिंग केलेलं नाही. आता सगळं डब्यांमध्ये व्यवस्थित भरलं पाहिजे. मॅगी वगैरे पण आणलेली आहे, मोठीच आणलेली आहे कारण मोठ्या पॅकवरती थोडंसं जास्त डिस्काउंट होतं. वॉशिंग पावडर पण आणलेली आहे, 1.5 किलोची ही आणलेली आहे आणि हार्पिक हँकोची पण आणलेली आहे. हँकोची पण 1 किलोची आहे, म्हणजे 3 किलो एकत्रच आणलेली आहे. पॅराशूटच्या पण बॉटल घेतलेल्या आहेत. पॅराशूटवरती 1 फ्री होती, म्हणजे 150ला 2 होत्या, त्यामुळे त्या घेतलेल्या आहेत. अजून बेसन घेतलेलं आहे. साखर आपलं सामान जर म्हणजे 1500 झालं ना तर 1 किलो साखर 9 रुपयामध्ये मिळते. त्याच्यामध्ये 3 आलेल्या आहेत. बॉर्नव्हिटा घेतलेला आहे रियासाठी पहिल्यांदाच. बघूया काय फरक पडतो का अभ्यासामध्ये. अभ्यासासाठी आणलायस तो? हो, थोडंसं मेमरी शार्प होण्यासाठी. तुला काय म्हणायचंय? माझी मेमरी खूप वाईट आहे. बघूया. हे भगवान. त्यासोबत बिस्किट्स पण आणलेले आहेत. बिस्किट्स रियांसाठी आणलेले आहेत. पार्लेजी, जी माने जीनियस. आणि माझं फेवरेट चॉकलेट आणलेलं आहे. आणि किसमी. किसमी. हाय किसमी. अजून काय आहे? अजून गुड नाईटचे ते रिफिल पॅक आणलेला आहे. गोल्ड फ्लॅश. तो पण 150चा होता. म्हणजे तुम्हाला सांगते MRP बघा 172 रुपीज आहे, पण 150ला मिळालेला आहे. असंच काही काही आणलेलं आहे. छोट्या मोठ्याच गोष्टी आणलेल्या आहेत, पण ज्या नेहमी घरामध्ये लागतात आणि नेहमी आणायला थोडंसं बजेट डामाडोल होतं, तसलंच काहीतरी आहे. तर मंडळी, आज आपण इन्स्टंट पास्ता बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे पाणी गरम करत ठेवलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ, थोडंसं तेल घातलेलं आहे. पाण्याला छान उकळी आली की त्यामध्ये आपण पास्ता घालणार आहोत. पास्ता एका साईडला शिजत ठेवून देणार आहोत, कारण बघा पास्ता शिजायला 5 मिनटं लागतात. मग 5 मिनटामध्ये आपली जी काही भाजी तयार करायची असते पास्तासाठी ती तयार करून घेणार आहोत. बऱ्याचदा असं होतं ना की सकाळ सकाळी आपला उठण्याचा टायमिंग थोडासा मिस होतो. म्हणजे कधीतरी 5 वाजता आपण अलार्म लावतो, पण कधीतरी वाजत नाही किंवा कधीतरी आपली झोप पूर्ण होत नाही. त्यामुळे आपण थोडा 5 मिनटं झोपूया आणि जास्त वेळ झोपून जातो. त्यावेळेस हा पास्ता तुम्ही करू शकता. इन्स्टंट आहे, झटपट बनतो. तर इथे बघा मी पास्ता जो बॉईल होतो आहे ना तो दुसऱ्या गॅसवर शिफ्ट केलेला आहे. लगेचच दुसऱ्या ह्या गॅसवरती पॅन तापत ठेवलेला आहे. त्यामध्ये थोडंसं तेल तापवलेलं आहे. एका साईडला कांदा कट करून घेतला, थोडेसे कॉर्न आणि गाजर होते कट करून घेतले, ते घातलेले आहेत. 2-4 मिनटं परतायचं आहे. गाजर शिजायला थोडासा वेळ लागतो, पण आपल्याला भाज्या भरपूर शिजवून घ्यायच्या नाही आहेत. थोडंसं क्रंच भाज्यांचा राहिला ना तरी भाज्या खायला तितक्याच टेस्टी लागतात, त्यामुळे थोडासा क्रंच ठेवायचा. इथे बघा आपली भाजी म्हणजे कांदा थोडासा नरम व्हायला लागला ना की त्यामध्ये कोबी टाकायचा. हे सर्व ना हाय फ्लेमवरती करायचं. हाय फ्लेमवर केलात ना तर भाज्यांचा क्रंच राहतो. लो फ्लेमवरती केलात ना तर भाज्यांचा क्रंच कमी होतो. त्यानंतर इथे बघा ह्यामध्ये थोडंसं चिली फ्लेक्स घातलेला आहे. मुलांना देणार आहे त्यामुळे अगदी थोडंसंच घातलेलं आहे. त्यानंतर मी तुम्हाला पास्ता दाखवते. इथे बघू शकता पास्ता असा शिजला पाहिजे म्हणजे त्यामध्ये इथे बघू शकता हलकंसं व्हाईट दिसतंय ना, तशी कणी राहिली पाहिजे. म्हणजे जेव्हा आपण पास्ता शिजवतो सॉसमध्ये तेव्हा तो व्यवस्थित शिजेल, ओव्हरकुक होणार नाही. तर इथे बघा पास्ता टाकून घातलेला आहे आणि ह्यामध्ये पिझ्झा पास्ता सॉस मिळतो मार्केटमध्ये, तो घातलेला आहे. काही गोष्टी आपण ना आपल्या फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता, जेणेकरून घाईच्या वेळेस तुम्ही पटकन काही गोष्टी बनवू शकता. त्यानंतर यामध्ये चीज घातलेला आहे. प्रोसेस चीजचा वापर केलेला आहे मी.
आणि पिझ्झा पास्ता सॉसमध्ये मीठ असतो, त्यामुळे मी इथे मिठाचा वापर केलेला नाही. जर तुम्हाला मीठ थोडं कमी वाटलं तर तुम्ही वरून घालू शकता, कारण पास्त्याला मीठ होतं, सॉसमध्ये मीठ होतं, त्यामुळे मग मी मिठाचा वापर अजिबात केलेला नाही. असा आपला हा इन्स्टंट पास्ता झटपट तयार झालेला आहे. जर तुम्हाला आवडला ना तर नक्की ट्राय करा. बघू शकता किती मस्त झालेलं आहे ते. तर मंडळी घरी आलेलो आहोत आणि सरकारी भंडारची शॉपिंग झालेली आहे. गजगजून सरकारी भंडार भरलेलं होतं. भरपूर ऑफर्स होत्या, भरपूर गोष्टी होत्या. मी थोडंफार शूट केलेलं आहे, जास्त केलेलं नाही, कारण सामान बघायचं होतं. रियान घरी होता, रियानला नेलेलं नव्हतं, त्यामुळे मग जास्त असं काही शूट करू शकले नाही, कारण सामानच घ्यायचा होता. आणि खूप सारी शॉपिंग केली, खूप सारी म्हणजे घरचंच सामान घेतलेलं आहे, पण थोडंसं जास्त प्रमाणात घेतलेलं आहे, कारण मे बी GST वाढेल म्हणजे सगळ्याच गोष्टींची प्राईस वाढेल आणि मग सगळ्याच गोष्टींचा आपल्याला सगळ्याच गोष्टींचा रेट वाढणार आहे. मग आपल्याला पण प्राईजमध्ये थोडासा फरक पडणार आहे, 10-20 रुपयाचा. मग टेन्शन आपल्याला सगळ्यांनाच येणारच आहे. म्हणून मग मी थोडंसं जास्त प्रमाणात आणले, जेणेकरून 3-4 महिने आता सहकारी भंडाराचं तोंड बघायची गरज नाही. तर चला फ्रेंड्स, अशा छोट्याशा व्हिडिओसहित आजचा व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि हो, बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील आणि तुम्ही कोणताही व्हिडिओ मिस करणार नाही. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसहित. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा फ्रेंड्स. बाय.